Hello friends. So as we have done 3 lectures on logic earlier, please refer those lectures, important. And now we are going to discuss with the problems on logic. Okay, initially subjective problems, later on we'll discuss objectives as well. But before that, first of all, I have to confirm that all of you are safe and sound at home. Okay, don't go out, please stay at home. The virus thing is really growing drastically. Okay, so be safe. Okay, and learn with us. So first of all, as I had discussed to you about what is a statement. So as you know, I'll revise it. Statement exactly means what? A sentence which is either true or false, but not both. Okay, at the same time, that is called a statement. So jala tumhi true kya false mhanu shakta, jisko aap true ya false keh sakte hai, usko hum log statement kehte hai. Okay, but not both at the same time. So, okay, are the following sentences statements? If yes, write their truth values. Agar statements hai, toh unke truth values likhne aapko, ki wo true hai ya false hai. Okay, Mumbai is the capital of India. Is Mumbai capital of India? No. Matlab, aap true ya false mein isko justify kar sakte, toh yes, it is a statement. Yes, it is a statement with truth value T. T is true. Okay, 5 plus 4 equal 11. Actually, I'm sorry, false. Very sorry. Okay, Mumbai is the capital of India. Okay, so Delhi is the capital of India. So yes and false. 5 plus 4 equal 11. So again, yes, it is a statement. Okay, 5 plus 4 is 11. Astaga? Nahi. 5 plus 4 11 hota hai? Nahi. So isliye, okay, it is a statement, but again, iska truth value is false. He is lying. Okay, he is lying. True or false? Can't say. Okay, so ye statement nahi hai. Obviously, ye statement nahi hai, to uska truth value bhi nahi hoga. Okay, x plus 2 equal 5. So it depends on the value of x. So it's an open sentence. Okay, jisme variable hai. Okay, to ye true ya false hoga? Pata nahi. Okay, so again it is not a statement. 23 is a perfect square. Is 23 a perfect square? No. 25 is the nearest perfect square. 23 perfect square nahi hai. Tyamule, again it is no. Is he honest? It's an interrogative question mark, matlab interrogative statement. Okay, sentence. So ye bhi statement hai kya? Nahi hai. What a terrible accident it was! Exclamation. So it's an exclamatory sentence. So it is again true or false. Hum log justify nahi kar sakte. So again, it is not a statement. Okay. So these were some of the examples. So on and so forth. You can check more examples on whether it is a statement or not. If it is a statement, it should have a truth value, either true or false. You have to justify that. So guys, now let's discuss how to convert a verbal statement into symbolic form. Okay, so express the following statements in symbolic form. So in symbolic form, kasa karayse apan baghuya, a few examples we'll see. For example, first baga, mango is a fruit but potato is a vegetable. Ata mango is a fruit but, so laksha teva, but ha connective actually, and but indicates and, laksha teva is a but indicates and, manje mango is a fruit and potato is a vegetable. So yala express karta na, apan kaya karayse that P, name it in by some variable, yala propositional variable manta. Okay, kya component pad manta. So P, mango is a fruit. Mango is a fruit. Okay, Q, potato is a vegetable. Mango is a fruit, potato is a vegetable. And it's a symbolic form asnar hai, P and Q. So haat is a symbolic form asnar hai. Kasa kaya? Mango is a fruit, but and potato is a vegetable. So and is ulta way. Okay, so haat is a symbolic form asnar hai. Tumhi baga ite? Either we play football or go for cycling. Either we play football or go for cycling. Or is a logical connective this way. So P kaya mandar tumhi. Ata bare jana mandar either we play football. Either we play football doesn't become a statement. Tyala kaitari complete pahe to. Either we play football. Incomplete. We play football. So we play football becomes P. Q. Okay. We go for cycling. Nusta go for cycling mandar tak kaya incomplete water. So better complete it. Okay, manje follow the grammar, guys. English grammar follow kara. Q, we go for cycling. And yacha symbolic form jo ahe to ahe P or Q. So either tyacha madhe include karu naka. Either we play football asa karun to ek statement P now dyacha nahi tyala. Okay, remember this. Don't put either, okay, in P. So we play football, we go for cycling, or madhe. So we play football or we go for cycling.
Now here you will not find a logical connective directly and or वगैरह directly दिसत नहीं. In spite of physical disabilities, Rahul stood first in the class. So in spite of physical disabilities, Rahul stood first in the class. म्हणजे Rahul had physical ability still. Okay, but still he stood first. So but still हे परत and represent करतात. So आपण P म्हणूया Rahul had physical disabilities आणि Q Rahul stood first in the class. So याचं symbolic form परत असं आहे. असं तसं काय? Okay, तो Rahul had physical disabilities but still he stood first in the class. But he was still, आपण still he stood first in the class represents and. Or नाहीये Rahul had physical disabilities or he stood नाहीये. Rahul ला physical disabilities आहे आणि तो class मध्ये पहिला आलाय. Okay, so it is and. So P and Q. Jagdish stays at home while Rupal and Snehal go for a movie. आता इथे गोंधळ आहे. रुपल अँड स्नेहल बऱ्याच जणांना काय वाटतं माहिती का, हा लॉजिकल कनेक्टिव्हिटी इज रॉंग, हे दोन नाउनला जोडतोय तो. ओके, तुम्ही बघा असं बरेच जण म्हणतात जगदीश स्टेज ऍट होम व्हाईल रुपल. इज इट अ कम्प्लीट स्टेटमेंट? नो. जगदीश स्टेज होम ऍट होम, जगदीश स्टेज ऍट होम व्हाईल रुपल, हा एक झाला. पी स्नेहल गो फॉर मूवी, हा स्नेहल गो फॉर मूवी बिकम्स अ, पण हा आधीचा इनकम्प्लीट वाटतोय, बरोबर आहे का? ऍक्च्युली याच्यामध्ये जगदीश स्टेज ऍट होम बिकम्स पी, याला पी म्हणायचं. ओके, रुपल अँड स्नेह गो फॉर अ मूवी, दिस बिकम्स क्यू, लक्षात ठेवा. आणि इथे व्हाईल रिप्रेझेंट्स अँड. सो जगदीश घरी राहतो आणि रुपल स्नेह गो फॉर अ मूवी. सो जगदीश ओके स्टेज ऍट होम अँड रुपल और स्नेह, सो दिस इज क्यू. रुपल अँड स्नेह गो फॉर अ मूवी क्यू आहे. सो याचा सिम्बॉलिक फॉर्म असणार आहे पी अँड क्यू. ठीक आहे. सो हे दोन तीन स्टेटमेंट आपण बघितले, ऑरिंग पण आपण स्टेटमेंट वगैरे कन्सिडर केले. ओके, सो इफ आय से, बघा एक स्टेटमेंट अजून देतो मी, की फाईव्ह इज प्राईम ऑर टू इज इव्हन, ऑर टू इज इव्हन. सो इथे परत आपण ऑर वापरलाय. सो फाईव्ह इज प्राईम ला पी नेम करायचं. लेट पी फाईव्ह इज प्राईम, लेट क्यू टू इज इव्हन. सो ऑर ए मध्ये, सो दिस इज सिम्बॉल फॉर ऑर व्ही. ठीक आहे, पी ऑर क्यू हा त्याचा सिम्बॉलिक फॉर्म झाला. सो सम मोर सिम्बॉलिक फॉर्म्स वी विल सी. सो विल डिस्कस सम मोर यू कॅन से सिम्बोलायझेशन्स फर्दर. आधी आपण अँड आणि ऑर मध्ये ट्रुथ व्हॅल्यूज फाइंडिंग बघूया. ओके, लेट्स डिस्कस विथ ट्रुथ व्हॅल्यूज ऑफ दीज पर्टिक्युलर स्टेटमेंट्स. सो यू कॅन चेक राइट द ट्रुथ व्हॅल्यूज ऑफ, व्हॉट इज द फर्स्ट स्टेटमेंट, प्लीज रेफर इट. रूट थ्री इज रॅशनल. So if I say root 3 is rational, P म्हणाला आपण, root 3 is rational. Or, so or 3 plus I is complex, 3 plus I is a complex number. So P or Q हा pattern आहे. ठीक आहे, the pattern given by the statement or the symbolic form of the given statement is P or Q. So let's check out the truth value of each of them separately. P, root 3 is rational. Is root 3 a rational number? No. Rational म्हणजे काय? जो नंबर P upon Q फॉर्म मध्ये एक्सप्रेस होऊ शकतो. द नंबर विच कॅन बी एक्सप्रेस इन द फॉर्म P बाय Q इज कॉल्ड रॅशनल नंबर. रूट थ्री इरॅशनल आहे. रूट टू, रूट थ्री, रूट फाईव्ह, रूट सेव्हन, रूट इलेव्हन, ऑल आर इरॅशनल नंबर. सो रूट थ्री इज रॅशनल बिकम्स फॉल्स. ऑर Q, ओके, थ्री प्लस आय इज कॉम्प्लेक्स. येस, कॉम्प्लेक्स नंबर अशाच फॉर्म मध्ये असतो ना, ए प्लस बी आय. सो ए इथे वन थ्री आहे आणि बी वन आहे. ए प्लस बी आय इज अ कॉम्प्लेक्स नंबर. सो इट इज अ कॉम्प्लेक्स फॉर्म. सो येस, इट इज ट्रू. So false or true, guys, what is the you can say or in, if you remember or mane ek jari true tari answer true, ek bhi true agar or mein to answer true hota hai. So false or true is true. Okay, so refer the second statement. First statement, as we have seen, it is true. Okay, refer the second one. Second is 2 plus 3 not equal to 5. 2 plus 3 not equal to 5, apan tela p mhanuya, p 2 plus 3 not equal to 5, ani q mhanuya yala 2 into 3 is greater than 5. Okay, so the given statement is in symbolic form P and Q. Okay, P and Q, yeah, symbolic form. Ata truth values bhoge apan each statement che. Guys, P, 2 plus 3 not equal to 5. Guys, 2 plus 3, 5 asto. So, ha statement false hai. And Q, 2 into 3, 6. 6 greater than 5, true. Okay, so false and true. And ka logic hai, dono true to answer true. True and true is true. So, false and true will be false. So second sa result jo hai to false hai. Okay, let's check the result of the third one now. Third one, 9 is a perfect square, say it as P.
ओके 11 इज प्राइम सेट इट क्यू ठीक है मध्ये बट है बट म्हणजे एंड सो परत त्यांच्या मध्ये एंडिंग है 9 इज परफेक्ट स्क्वायर ट्रू है 9 परफेक्ट स्क्वायर आहे 9 चा स्क्वायर रूट 3 एंड म्हणजे बट 11 इज प्राइम यस 11 इज प्राइम आल्सो ट्रू सो ट्रू एंड ट्रू इज ट्रू सो थर्ड चा रिझल्ट ट्रू असणार आहे ओके सी द रिझल्ट ऑफ द फोर्थ वन ज्युपिटर इज अ प्लैनेट याला पी नाव द्या नेम इट पी मार्स इज अ स्टार याला क्यू नाव द्या ज्युपिटर इज अ प्लैनेट पी मार्स इज अ स्टार क्यू मध्ये ऑर सो गाइस ओके पी ऑर क्यू सो लेट्स चेक द ट्रूथ वैल्यूज ऑफ पी एंड क्यू सेपरेटली पी ज्युपिटर इज अ प्लैनेट यस ट्रू और मार्स इज अ स्टार नो मार्स इज ऑल्सो प्लैनेट सो मार्स इज स्टार इज फॉल्स ट्रू और फॉल्स इज I'm sorry, true or false, or है, or मतलब एक भी true तो answer true, एक भी true है तो answer true, so इसका final result जो है, वो true होने वाला है. So this is the way we find the truth values of compound statements by finding the truth values of atomic statement and by then sir ending oring sir logic use करना अपन find करो शक्तो. So I hope you have understood the truth values of these compound statements. Okay. Some more symbolic forms we'll check out here. Okay, first one baga. If the diagonals of a parallelogram are perpendicular, then it is a rhombus. Okay, so इथे आपण mention करायचं like P. If नाही घ्यायचं लक्षात ठेवा. If then हा connective है. If then हा connective है. Conditional आपण त्याला म्हणतो. Okay, किंवा implication म्हणतो. ठीक है. So if the diagonals of a parallelogram are perpendicular, असं म्हणतो का. The diagonals P. The diagonals of the diagonals of parallelogram are perpendicular we'll say p as this q then it is nahi it is a rhombus it is a rhombus so lakshat deva if then ha arrow indicate karto so arrow asel tar p if ni suruvat karaycha statement if p then q p implies q must stop raila kya if p then q so if the diagonals of parallelogram perpendicular then Q, म्हणजे देन इट इज अ रोम्बस ओके सो हा त्याचा सिम्बॉलिक फॉर्म झाला वेर एज एन इंटीजर इज इवन इफ अँड ओनली इफ अँड ओनली इफ च्या जागेवर कधी कधी आय डबल एफ पण असू शकतं दॅट इज इफ अँड ओनली इफ एन इंटीजर इज इवन से इट एज पी ओके इफ अँड ओनली इफ हा कनेक्टिव्ह आहे लीव इट हा कनेक्टिव्ह आहे सोडून द्या इट इज डिव्हिजिबल बाय टू इट इज डिव्हिजिबल बाय टू हा क्यू ओके सो एन इंटीजर इज इवन ओके द इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2 सो मध्ये इफ एंड ओनली इफ आहे म्हणजे बाय कंडिशनल सो लक्षात ठेवा इट इज पी डबल इम्प्लाइज क्यू सो पी डबल इम्प्लाइज क्यू म्हणजे पी इफ एंड ओनली इफ क्यू सो पी एन इंटीजर इज इवन इफ एंड ओनली इफ क्यू इट इज डिव्हिजिबल बाय 2 ओके सो दैट इज द सिम्बॉलिक फॉर्म ऑफ अ कंडिशनल एंड अ बाय कंडिशनल स्टेटमेंट हे नॉर्मल स्टेटमेंट्स आहेत ओके सो Let's discuss, you can say the truth values of compound statements if the truth values of the variables in it are known. हाँ, table refer करायचे for that. I have already, okay, given this table in earlier lectures. If P and Q are true statements, P, Q, true है, R and S are false, R and S false statements है. तर तुम्हाला यांच्या truth values compute करायचे त्या compound statement चा, त्याच्यात and implies or double implies negation not म्हणजे यूज केलेला आहे सो लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट वन सो गाइस इन द फर्स्ट थिंग नेगेशन क्यू एंड पी इम्प्लाइज क्यू असे नेगेशन क्यू सो दैट इज नेगेशन ऑफ क्यू क्यू काय आपला ट्रू एंड पी इम्प्लाइज क्यू पी इज ट्रू इम्प्लाइज ट्रू सो ट्रू इम्प्लाइज ट्रू सो गाइस या केस मध्ये नेगेशन ट्रू इज फॉल्स एंड True implies true. T implies T. So T implies T is T. Okay. So what is answer? F and T. So guys, F and T. Anding मते दोनों truth और answer true. So F false आसना. F and T वही थे. F and T and है. तो F आसना है. So answer is F. So first truth value जो है थी F है. ठीक है. Moving on the second example now. Okay. P or Q and R. P that is true. P is Q true or ब्रैकेट मध्ये Q and R Q काय आता ट्रू अगेन एंड R इज फॉल्स R इज फॉल्स सो इफ यू रिमेंबर ओके पहिला ब्रैकेट सॉल्व करून घेऊया ट्रू एंड फॉल्स गाइस ट्रू एंड फॉल्स इज फॉल्स ट्रू एंड फॉल्स यू कैन रेफर ट्रू एंड फॉल्स इज फॉल्स एंडिंग है ठीक है और हा ट्रू है
So true or false? So or मधे एक जरी true तरी answer true. So second answer true है. T or F. So T or F is T or ठीक है. T or F is T. So second का result है T. ठीक है. See the third one now. So third बगा P or Q and R implies. I'm sorry. हाँ बगा. P and negation Q and negation Q or S. So P is true and negation Q, that is negation of true, Q पर true है, and okay, negation Q, that is negation true, or S is false, or false. So let's discuss with this. Okay, so एक काम करा दी, T and negation T is false, and negation T is false or false. So guys, T and F as the F, you should know, refer the table here, T and F is F, and F or F is F, and F and F is F, so F and F is F, okay, so please refer the table, थोड़ा pause करो, मतलब सर table refer करा, आणि मग त्याच्यानंतर बघा, you will easily compute the truth value of this, so false आहे याची truth value, आणि finally आता हा statement आपण बघूया, we will discuss the truth value of this statement now, negation of true implies true, P is true, Q is true, double implies okay false and false r is false s is false r is doni false statement okay so negation true is false implies true double implies okay false and false is false false and false is false okay so f implies t is t guys lakshya theva implies madhe fakt ekas f hai t implies f f hai f implies t is t you can check it here F and T is a implication बगा T. F implies T is T. Okay. Double implies F. Double implies का logic if you remember. Double implies में दोनों same तो answer true. दोनों true या दोनों false होने चाहिए. तब answer true. So यहाँ पे दोनों true या दोनों false है? नहीं है. Answer false. T double implies F. So you can refer. T and F sir double implies is F. Okay. So answer is F. So truth value of the last statement is false. Okay, so this is how you can compute the truth values of compound statements if the truth values of atomic statements in that okay are known. So इस statement में Q, P, R, S चार variables हैं. उन चार variables से truth values पता है हमको. We have to find the truth values of the compound statements in okay using you can say the truth tables of AND or IF then that is conditional and by conditional. Okay. So now let's discuss the converse, inverse, and contrapositive of this following conditional statement. So as I told earlier in the theory lecture that you can find converse, inverse, and contrapositive only if the given statement is of conditional form. Conditional means what? If P then Q, if something then something form. Okay. Example: if the pressure, if the surface area decreases, then the pressure increases. If the surface area decreases, then the pressure increases. So let's symbolize it first. Let P. So P का क्या answer? If the surface area decreases, no. If अच्छा include करायचं नाही because if and then is that arrow. हाँ arrow म्हणजे if then असतो लक्षात ठेवा. Okay. So the surface area decreases. The surface area decreases becomes P and Q. ओके देन द प्रेशर इंक्रीजेस नाही देन ना इंक्लूड करू नका इफ आणि देन हा कनेक्टिव आहे द प्रेशर इंक्रीजेस ओके सो सिंबॉलिक फॉर्म आहे याचा सिंबॉलिक फॉर्म आहे p इंप्लाइज q ऐसा वास्तव इफ p देन q इफ p इफ द सरफेस एरिया डिक्रीजेस देन q देन द प्रेशर इंक्रीजेस Okay, so now guys, you have to find the converse, inverse and contrapositive of this. So if you remember, converse statement's a formula hai, Q implies P. Manje if Q then P. So statement ka asal easily samjhu shakta, if Q, if the pressure increases, Q is the pressure. So if Q then P, if the pressure increases, then you can say P, then the surface area decreases. Then the surface area decreases. Okay, so this is converse statement. Now we'll focus on inverse statement. So
इनवर्स स्टेटमेंट का असणार आहे, इफ द प्रेशर इंक्रीजेस झाला तर. आता इनवर्स चा फॉर्म्युला आहे, नेगेशन पी इम्प्लाइज नेगेशन क्यू गाइस. सो नेगेशन पी, इफ नॉट पी देन नॉट क्यू. सो इफ नॉट पी, नेगेशन पी म्हणजे नॉट पी, इफ पी हाय द सरफेस एरिया डिक्रीजेस, नॉट पी विल बी द सरफेस एरिया डज नॉट डिक्रीज, एंड डज नॉट डिक्रीज इज इंक्रीज. सो तुम्ही इंक्रीज देऊ शकता किंवा नॉट डिक्रीज देऊ शकता. इफ द सरफेस एरिया does not decrease, if the surface area does not decrease, then okay, not q, negation q, the pressure does not increase, then the pressure does not increase. Okay, and now the third, okay, third thing is contrapositive. So if you understood this particular thing and noted it down, okay, so we contrapositive sa part sangto guys, for contrapositive okay, the formula is negation q implies negation p, that is if not q then not p. So hai barobar hi sangu shakta tumhi, if not q, if the pressure does not increase, not q manje q is the pressure increase na, not q manje there is a negation, the pressure does not increase. If the pressure does not increase, then the surface area does not decrease. So if the pressure does not increase, then the surface area does not decrease. So this becomes the contrapositive statement. So I hope you have understood the converse, inverse and contrapositive of a conditional statement. So now guys, let's focus on construction of truth tables. So I have considered two statements over here, yanche truth tables aplyala compute karayche ahe, he subjective questions are. Okay, to construction of truth tables ek part yachat asu shakto, kiwa check the equivalence of statements. Okay, LHS is equal to RHS using truth tables. Okay, so for example, for this particular statement C, P implies Q and Q implies P, you can check there are two variables in it, P and Q, don't variable. So don't variable geche, and take the truth value combinations, that is TD, TF, FT, FF. Okay, adha brackets adhi solve koruya, ha bracket solve koruya, P implies Q. So implication P implies Q, you already know, okay, the truth values. Okay, so you can refer that table. T implies T, T, T implies F, F, F implies T, T, F implies F, T. Okay, refer that table. These things are already done in the previous lectures. Okay, so P implies Q, meala. Ending with Q. So P implies Q, so ending karayche Q barobar. Ya dohancha ending karayche. So ending madhe logic hai, what is the logic of ending? Doni true tar answer true. So doni true, answer true. Doni true hai ka? Nahi, false. Doni true hai ka? Yes. Doni true hai ka? Nahi, false. Okay, so this is the bracket solved. Implies P, manje, okay, column number 1, 2, 3 and 4. So column number 4, ha zala column number 4, implies P, implies column number 1. So 4 implies 1, column number 5. So there is no place, so I am writing this, you can write the complete statement otherwise. Okay, 4 implies 1, so this implies this. So implies the logic, ekach implies mane ekach false, T implies F, F, baki sagal true. Okay, so baga ata. हे इम्प्लाइज हे उलटा करू नका, इट मेक्स अ डिफरेंस. टी इम्प्लाइज टी, टी, एफ इम्प्लाइज टी, टी, टी इम्प्लाइज एफ, एफ, एफ इम्प्लाइज एफ, टी, एफ इम्प्लाइज एफ इज टी, एफ इम्प्लाइज एफ इज टी. ओके, इम्प्लिकेशन मध्ये सो युअर आंसर इज टी टी एफ टी. ओके, इफ दे टेल अस टू कमेंट ऑन दिस रिझल्ट, सो दिस पर्टिक्युलर रिझल्ट सगळे ट्रू आहेत का? नो. सगळे फॉल्स आहेत का? नो. सो इट इज कॉन्टिंजन्सी, कॉन्टिंजेंट म्हणू शकतो. तर गिव्हन कंपाउंड स्टेटमेंट इज कॉन्टिंजेंट असं आपण म्हणू शकतो. ओके, सो दिस वॉज द फर्स्ट वन. इफ ऑल आर ट्रू देन से टॉटोलॉजी, इफ ऑल आर फॉल्स से कॉन्ट्रडिक्शन, इफ मिक्स ट्रू फॉल्स मिक्सड आहे, सो से इट इज अ कॉन्टिंजेंट स्टेटमेंट. ओके, रेफर द सेकंड स्टेटमेंट. आता सेकंड स्टेटमेंट आपण रेफर करूया. ओके, तुम्ही हे कम्प्युट करू शकता, यू कॅन कॉपी डाऊन. आता सेकंड स्टेटमेंट मध्ये देर आर थ्री व्हेरिएबल्स गाइस, पी, क्यू आणि आर पण आहे. सर फोर असतील तर जनरली ट्रुथ टेबल साठी तो सम येणार नाही.
कारण की 4 व्हेरिएबल्स म्हटलं की देयर विल बी 16 कॉम्बिनेशन्स 2 रेस टू 4 16 कॉम्बिनेशन असतील टी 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 एफ असे 16 कॉम्बिनेशन असतील सो इट इज नॉट एक्सपेक्टेड सो 3 व्हेरिएबल्स पर्यंत आपल्याला सम्स येतात पी क्यू आणि आर ओके सो नाउ आई रब दिस आणि हा सम आपण सॉल्व करूया ओके सिंस देयर आर 3 व्हेरिएबल्स फर्स्ट ऑफ ऑल पी क्यू आर I had already told you in the previous lecture. Okay. So, but still I'll tell you again. So, this combination, kashi ki lakshya tiyo chhi, truth value shi combination, 4T, 4F, 2T, 2F, 2T, 2F, mag T, F, T, F, T, F, T, F. So, you can read it once. All are different combinations of truth values. TTT, TTF, TFT, TFF, FTT, FTF, FFT, FFF. So these are the 8 different combinations. Now we have to prepare these compound statements. Okay, and check the last column and comment on the result. Ki the tautology contradiction ka contingency hai. Okay, so sagat pahile ka baga, negation Q hai. Let's compute that. Negation Q. Yache negations baga. So FF, TT, negations. FF, क्यूचा नेगेशन बघा तुम्ही टीचा नेगेशन एफ असतं आणि एफचा नेगेशन टी असतं ठीक आहे आता पी ऑर नेगेशन क्यू सो पी ऑर नेगेशन क्यू करायचं तुम्हाला म्हणजे याचा आणि याचा ऑरिंग करायचं याचा आणि याचा ऑरिंग करायचं आहे ऑरचं लॉजिक आहे एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू ऑर आहे इथे व्ही इज ऑर आणि हा जो आहे उलटा व्ही दॅट इज अँड सो ऑरचं म्हणजे एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू सो कम्प्युट करायचं एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू तिथे बघा तुम्ही ओके ट्रू ऑर फॉल्स एक जरी ट्रू आहे एक जरी ट्रू आन्सर ट्रू एक जरी ट्रू आन्सर ट्रू ट्रू फॉल्स इथे दोन्ही फॉल्स आहेत परत फॉल्स इथे एक जरी ट्रू आन्सर ट्रू इथे एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू ओके सो हा पहिला ब्रॅकेट झाला इम्प्लाईज आता नाही करू शकत आणि सेकंड ब्रॅकेट सॉल्व करूया आर अँड पी आर अँड पी म्हणजे गाईज या दोघांचं अँडिंग करायचंय आणि अँडचं लॉजिक काय आहे की दोन्ही ट्रू तर आन्सर ट्रू इफ बोथ आर ट्रू आन्सर ट्रू ट्रू अँड ट्रू इज ट्रू अदर एल्स इट इज फॉल्स सो चेक इट आउट टी अँड टी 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 अँड एफ एफ टी अँड टी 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 अँड एफ एफ ओके एफ अँड टी एफ एफ अँड एफ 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 अँड टी एफ एफ अँड एफ एफ दोन्ही ट्रू तर आन्सर ट्रू फक्त दोन ट्रू आहेत बघा इथे हे दोघं टी अँड टी आणि हे दोघं टी बाकी सगळे एक तरी एफ आहे तर आन्सर एफ असणार आहे ओके सो सेकंड ब्रॅकेट झालं आता फर्स्ट ब्रॅकेट इम्प्लाय सेकंड ब्रॅकेट करायचं आपल्याला ओके सो दिस ब्रॅकेट पी ऑर नेगेशन क्यू इम्प्लाइज आर अँड पी सो दिस इम्प्लाइज दिस यू हॅव टू डू दिस इम्प्लाइज दिस हे ड्रॉ नाही करायचं असं फक्त इम्प्लिकेशन आहे इम्प्लिकेशन साठी यू कॅन प्रेफर दॅट टेबल ओके तो टी इम्प्लाइज टी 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 इम्प्लाइज एफ एफ टी इम्प्लाइज टी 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 इम्प्लाइज एफ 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 इम्प्लाइज एफ टी एफ इम्प्लाइज एफ टी टी इम्प्लाइज एफ एफ टी इम्प्लाइज एफ एफ So this is the result of it. कुठल्या प्रकारचा रिझल्ट आहे हा अगेन कॉन्टिंजन्सी ऑल आर ट्रू नाही असतं तर टॉटोलॉजी ऑल आर फॉल्स असतं तर कॉन्ट्रोडिक्शन ओके मिक्स्ड आहे सो इट इज नाइदर टॉटोलॉजी नॉर कॉन्ट्रोडिक्शन हेन्स वी से इट इज कॉन्टिंजंट कॉन्टिंजन्सी सो दिस इज द वे वी कम्प्यूट ट्रूथ टेबल्स ठीक आहे नाउ वी विल सी सम लॉजिकल इक्विवॅलेन्सेस सो Let's check this. Okay, problem. Using truth tables, you have to show that P or Q and R equal to P or Q and P or R. Students, ही identity म्हणून पण मी दिलेली आहे already. If you remember, याला म्हणतात distributive law. Okay, or distributes over and. You can check it out. P or Q and P or R. It is just like A multiplied by B plus C असेल तर आपण काय म्हणतो A into B plus A into C. A into B plus A into C. बरोबर आहे का इन द सेम वे ओके वी हॅव टू प्रूव्ह दिस पर्टिक्युलर थिंग युझिंग ट्रूथ टेबल्स आता हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे युझिंग ट्रूथ टेबल्स ओके सो फॉर एक्झाम्पल एक काम करूया पी क्यू आर 3 व्हेरिएबल्स आहेत परत ओके सो त्यांचे कॉम्बिनेशन ऍज वी नो टी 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 ओके हे 8 कॉम्बिनेशन आहेत चार चार दोन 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 एक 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 टी एफ टी एफ टी एफ ठीक आहे सो गाइस नाउ ओके लेट्स वर्क ऑन द एलएचएस
सो एलएचएस वर काम करण्याच्या आधी क्यू अँड आर करायला लागेल. आधी ब्रॅकेट्स सिम्प्लिफाय करत जा. ओके, क्यू अँड आर करायला लागेल. सो क्यू आणि आरचं अँडिंग आता मी जास्त त्यात समजवणार नाहीये. इथे एक रेफरन्स टेबल आहे, तुम्ही रेफर करू शकता अँडिंग मध्ये. ओके, टी एन टी टी, टी एन एफ एफ, एफ एन टी एफ, एफ एन एफ एफ, टी एन टी टी, टी एन एफ एफ, एफ एन टी एफ, एफ एन एफ एफ. ओके, सो क्यू अँड आर झालं. ऑर पी, सो पी ऑर क्यू अँड आर, सो या दोघांचं ऑरिंग करायचंय. आणि ऑरचं लॉजिक आहे एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू, ऑरचं लॉजिक आहे एक जरी ट्रू दोघांचं तरी आन्सर ट्रू. ओके, सो या दोघांचं ऑरिंग आहे, बरोबर आहे. एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू, तो पहिले चार तर ट्रू येणारच आहेत कारण की याच्यात चार ट्रू आहेत, बरोबर आहे. आता पुढच्या होऊया आपण. एफ ऑर टी, टी एफ ऑर एफ, एफ एफ ऑर एफ, एफ एफ ऑर एफ एफ. ओके, सो दिस इज द लॉजिक बिहाइंड यू कॅन से एलएचएस. आणि आपण हे युज केलं, ऑरेंज लॉजिक काय माहितीये ना, एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू. बघा, एक जरी ट्रू आन्सर ट्रू, ट्रू आहे याच्यात एक, याच्यात एक ट्रू आहे, याच्यात एक ट्रू आहे, याच्यात एक ट्रू आहे, याच्यात नाहीये एक पण ट्रू, याच्यात पण नाही, याच्यात पण नाही. ओके, सो हा झाला आपला एलएचएस लेफ्ट हँड साइड. ओके, कॉलमला नंबर देऊन टाकायचं 1 2 3 4 आणि कॉलम नंबर 5 इज युअर एलएचएस. आता आरएचएस चेक करूया आपण. दोन ब्रॅकेट्स आहेत, याला सॉल्व करू, याला सॉल्व करू, दोघांचा अँडिंग करूया. ओके, सो आधी पी ऑर क्यू, पी ऑर क्यू. ओके, सो ऑर लॉजिक प्रमाणे एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू, बरं का. सो टी ऑर टी, टी ऑर टी, टी टी ऑर एफ, टी टी ऑर एफ, टी एफ ऑर टी, टी एफ ऑर टी, टी एफ ऑर एफ, एफ एफ ऑर एफ एफ. ओके, सो दिस इज पी ऑर क्यू. नाउ पी ऑर आर कम्प्युट करायचं आपल्याला, कॉलम नंबर 7. पी ऑर आर म्हणजे ह्या दोघांचं ऑरिंग करायचं. ऑरिंग मध्ये अगेन एक जरी ट्रू तरी आन्सर ट्रू. ओके, सो टी ऑर टी, टी टी ऑर एफ, टी टी ऑर टी, टी टी ऑर एफ, टी. ओके, एफ ऑर टी, टी एफ ऑर एफ इज एफ. ओके, एफ ऑर टी इज टी आणि एफ ऑर एफ इज एफ. ओके, सो हे दोन्ही ब्रॅकेट सॉल्व झाले. वी हॅव टू परफॉर्म अँडिंग बिटवीन देम. सो 6 आणि 7 मध्ये अँडिंग करायचं आपल्याला. कॉलम नंबर 8, दॅट इज अवर आरएचएस. ओके, सो अँडचं लॉजिक काय, दोन्ही ट्रू तरच आन्सर ट्रू, या दोघांचं अँडिंग आहे, दोन्ही ट्रू तर आन्सर ट्रू. ओके, सो बघा, टी एन टी टी, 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 टी एन एफ एफ, एफ एन टी एफ, एफ एन एफ एफ. सो द रिझल्ट इज 5 वेळा टी आणि 3 वेळा एफ. दिस इज आर एच एस. प्लीज सी द कॉलम नंबर 5 फॉर एल एच एस and column number 8 for RHS. Okay, T, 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 5 times. इथे पण T, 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 5 times. F, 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 आणि F, F, F. So, इथे mention करायचं आपण की from columns 5 and 8, okay, we can say that, okay, आणि हा statement परत लिहून टाकायचा. We can say that P or Q and R is equivalent to P or Q and P or R. So we can say that LHS is equal to RHS from this column number 5 and 8. This is the way of to check the logical equivalence of compound statements using truth tables. Okay. So here we have to see right the duals of. Guys, duals madhe apan or replaced by and replaced by or, true replaced by false, false replaced by true, tautology replaced by contradiction, कॉन्ट्रडिक्शन रिप्लेस बाय टॉटोलॉजी. हे लॉजिक असतं, प्रिव्हियस लेक्चर मध्ये सांगितले. ड्युअलिटीचा कन्सेप्ट एकदा रेफर करा. सो इकडे याचा ड्युअल लायचा आपल्याला, इट विल बी पी अँड बिकम्स ऑर, क्यू ऑर बिकम्स अँड आर. सो या स्टेटमेंटचा हा ड्युअल स्टेटमेंट झाला. सो दीज आर द ड्युअल स्टेटमेंट, ठीक आहे. सेकंड, पी ऑर ट्रू, सो इट इज पी अँड फॉल्स. पी अँड ऑर बिकम्स अँड, ट्रू बिकम्स फॉल्स, अँड दॅट इज ऑर क्यू and or becomes and, false becomes true. So that is the dual of the second statement. Now this negation P, negation P tasas rahato bar ka, and becomes or, bracket Q or C, so Q and C is contradiction, becomes tautology. So small t replaced by small c replaced by small t, capital T replaced by capital F, capital F replaced by capital T. ओके, नाउ दीज आर द सिम्बॉलिक फॉर्म्स. हे सिम्बॉलिक मध्ये होते, आता हे वर्बल फॉर्म मध्ये. बघा, ही इज टॉल अँड हँडसम, बरोबर, ही इज टॉल अँड हँडसम. सो हे स्टेटमेंट मध्येच कन्वर्ट करायचं, अँड शुड बी रिप्लेस बाय ऑर, ही इज टॉल ऑर हँडसम. ओके, सो याच ड्युअल असेल, ही इज टॉल, ही इज टॉल ऑर हँडसम.
आई होप यू हैव अंडरस्टूड म्हणजे पी पीच राहिला क्यू क्यूच राहिला ही इज टॉल पी आहे ही इज हँडसम क्यू आहे मध्ये अँड आहे अँड इज रिप्लेस बाय ऑर इन केस ऑफ ड्युअल ओके आणि लास्टली रमेश इज फेअर ऑर मधु इज इंटेलिजंट सो रमेश इज फेअर बिकम्स पी ऑर बिकम्स अँड ओके मधु इज इंटेलिजंट ओके हा क्यू सो पी अँड क्यू ह्याचं ड्युअल झालं बरं का याचा सिम्बॉलिक फॉर्म पी ऑर क्यू आहे याचा सिम्बॉलिक फॉर्म असा असणार आहे पी ऑर क्यू कळलं का ओके पण त्याचा ड्युअल पी अँड क्यू गॉट इट सो दिस इज हाउ यू कन्वर्ट द स्टेटमेंट्स इनटू ड्युअल ऑर फाइंड द ड्युअल्स ऑफ गिवन स्टेटमेंट्स आइदर इन सिम्बॉलिक फॉर्म ऑर इन वर्बल फॉर्म सो नाउ स्टूडेंट्स लेट्स डिस्कस अ फ्यू प्रॉब्लम्स ऑन negating compound statements negation of compound statements but for that first of all you have to refer the rules which I had given earlier पण इथे रेफरन्स साठी मी ते लिहून ठेवलेले यू कैन रेफर द रूल्स पहिला डी पहिले दोन डी मॉर्गन्स लॉ आहे नेगेशन ऑफ पी अँड क्यू इज इक्वल टू नेगेशन पी अँड बिकम्स ऑर नेगेशन क्यू ज्यांना डाउट असेल तुम्ही ट्रूथ टेबल ड्रॉ करून एनएचएस आणि आरएचएस इक्विवेलेंट आहेत का नाही चेक करू शकता ओके सो दिस इज द फर्स्ट वन सेकंड ओके नेगेशन पी ऑर क्यू बिकम्स नेगेशन पी ऑर बिकम्स अँड नेगेशन क्यू इथे लक्ष द्या बरेच जण इथे कन्फ्यूज होतात नेगेशन पी इम्प्लाइज क्यू त्यांना वाटतं नेगेशन पी इम्प्लाइज नेगेशन क्यू विच इज रॉंग इट इज पी अँड नेगेशन क्यू इम्प्लिकेशन राहतच नाही इम्प्लिकेशन राहत नाही अँड मध्ये कन्वर्ट होतं सो पी अँड नेगेशन क्यू त्याचं नेगेशन आहे पी डबल इम्प्लाइज क्यू जस पी डबल इम्प्लाइज क्यू चं नेगेशन आहे ओके सेम आहे बघा डबल इम्प्लाइज आहे ना सो पी इम्प्लाइज क्यू पण आलं त्याच्यात त्याचं नेगेशन ऑर क्यू इम्प्लाइज पी सो पी डबल इम्प्लाइज क्यू चं पी अँड नेगेशन क्यू ऑर क्यू अँड नेगेशन पी आणि फायनली डबल नेगेशन लॉ नेगेशन ऑफ नेगेशन पी इक्वल टू पी प्लीज रेफर दीज रूल्स बिफोर गोइंग थ्रू दिस पर्टिक्युलर प्रॉब्लम सो एक काम करूया आपण वन बाय वन आपण प्रॉब्लेम बघूया सगळ्यात पहिलं या स्टेटमेंटचं नेगेशन करायचं आहे नेगेशन ऑफ स्टेटमेंट काय नेगेशन क्यू इम्प्लाइज पी नेगेशन क्यू इम्प्लाइज पी याचं नेगेशन करायचंय गाइस आता हे राहू दे हा फॉर्म कुठला बघा समथिंग इम्प्लाइज समथिंग सो हा फॉर्म आहे समथिंग इम्प्लाइज समथिंग सो त्याचं लॉजिक काय पहिला टर्म तसाच राहतो अँड नेगेशन ऑफ सेकंड सो पहिला टर्म तसाच राहणार जेव्हा तुम्हाला अशा टाइपचं स्टेटमेंटचं नेगेशन करायचंय समथिंग इम्प्लाइज समथिंग सो फर्स्ट टर्म अँड नेगेशन ऑफ सेकंड टर्म सो फर्स्ट टर्म एज इट इज अँड नेगेशन ऑफ सेकंड टर्म सो नेगेशन क्यू अँड नेगेशन पी इज द रिझल्ट ऑफ इट नेगेशन क्यू अँड नेगेशन पी इज अ रिझल्ट ऑफ इट याला अजून तुम्ही सिम्प्लिफाय करू शकता जर डी मॉर्गन्स लॉ फॉर्म मध्ये लिहायला गेला तुम्ही नेगेशन क्यू अँड नेगेशन पी बघा असाच येतो नेगेशन पी अँड नेगेशन क्यू सो नेगेशन क्यू अँड नेगेशन पी ओके त्याला होल नेगेशन फॉर्म मध्ये लिहू शकता इफ यू वॉन्ट सेकंड सम बघा ओके पी अँड नेगेशन क्यू सो पी अँड नेगेशन क्यू याचं नेगेशन करायचं तुम्हाला याचं नेगेशन करायचं सो अँडिंग सो अँड असेल तर पहिल्याचं नेगेशन ऑर दुसऱ्याचं नेगेशन नेगेशन फर्स्ट ऑर नेगेशन सेकंड सो दिस इज नेगेशन फर्स्ट ऑर अँड बिकम्स ऑर नेगेशन ऑफ सेकंड सो नेगेशन ऑफ नेगेशन क्यू बट व्हाट इज नेगेशन ऑफ नेगेशन क्यू क्यू ऑर हा नेगेशन पी सो दिस इज द आंसर ऑफ द सेकंड प्रॉब्लेम ओके नेगेशन ऑफ दिस स्टेटमेंट आता हा स्टेटमेंट बघा आता ओके हे इम्पॉर्टंट आहे नीट बघा जरा कारण की याच्यात दोन कनेक्टिव्ह आहेत ऑर पण आहे आणि अँड पण आहे पी ऑर नेगेशन क्यू P or negation Q एक ब्रैकेट है and R यस नेगेशन है आता थोडंस डोकं लावायचं ओके सो आधी त्याला थोडंस यू कॅन से बघताना असं बघा आधी हे ब्रॅकेटला नका बघू आधी असं बघणं हा एक टर्म आणि हा दुसरा टर्म आणि त्यांच्यामध्ये अँड आहे कळलं का परत एकदा म्हणजे समजा मी या टर्मला म्हणालो समजा कॅपिटल आर या टर्मला म्हणालो एस त्यांच्यामध्ये अँड आहे आणि मग त्याचं आपल्याला नेगेशन करायचं लक्षात ठेवा सो गाइस लुकिंग फॉरवर्ड टू द थर्ड सम तो ऍक्च्युअली मी खरं कंटिन्यू करतो थर्ड प्रॉब्लेम ओके पी ऑर नेगेशन क्यू पी ऑर नेगेशन क्यू अँड आर असा फॉर्म आहे ओके याचं तुम्हाला नेगेशन करायचंय या स्टेटमेंटचं आपल्याला नेगेशन करायचंय सो फॉर दिस नेगेशन सगळ्यात पहिले काम करूया as I have discussed हेला आपण एक टर्म पकडूया अँड सेकंड टर्म सो हा फॉर्म कुठला आहे समथिंग अँड समथिंग चा नेगेशन करायचं सो नेगेशन ऑफ फर्स्ट टर्म अँड बिकम्स ऑर नेगेशन ऑफ सेकंड टर्म सो नेगेशन ऑफ फर्स्ट टर्म या अख्ख्याला एक टर्म पकडले आपण सो नेगेशन ऑफ फर्स्ट टर्म अँड बिकम्स ऑर नेगेशन ऑफ सेकंड टर्म ओके आता ह्याचं नेगेशन परत करू शकतो आपण नेगेशन ऑफ समथिंग ऑर समथिंग सो नेगेशन ऑफ समथिंग ऑर समथिंग सो नेगेशन ऑफ फर्स्ट or becomes and negation of second so negation of first
negation of first, or becomes an negation of second. So negation of negation P is, sorry, negation of negation Q is Q. Negation of negation Q will be Q. Okay, or negation R. So this is the result of the third problem. Okay, so हाँ third problem सा result आसे. Check out the fourth one. आता fourth problem बघा. In this particular fourth problem, guys, the fourth problem मधे काय दिलं आपल्याला, okay, P implies P or negation Q आणि ह्याचं negation. Okay, P implies P or negation Q आणि ह्याचं आपल्याला negation करायचं आहे. So हे कसं करायचं check करूया आपण. सगळ्यात पहिलं something implies something, या bracket ला एक term पकडूया आपण. Something implies something, so something implies something, त्याचं negation करताना काय rule आहे बघा, पहिला term तसाच and negation of second. So पहिला term तसाच and negation of the second term. Negation of the second term. So हा P implies हा Q असं म्हणतो मी त्याला. Okay, so P तसाच and negation of second term. Okay, so हा P तसाच आहे and negation of P or Q form आहे. हा P or Q. So negation first term, negation first term, or becomes and, or becomes and negation of second term, negation of negation Q, that is Q, and that is the answer of it. Okay, हे further simplify होऊ शकतं using logical identities, पण आता सध्या आपण तिथे नको focus करायला, आता फक्त negation compute करूया. And fifth and the final negation problem, P double implies Q or Q or R. So बघा, P double implies Q or Q or R. So P double implies Q or R, याचं तुम्हाला काय करायचं आहे, negation. सो अवघड वाटत असेल पण अवघड नाहीये. पहिला टर्म एक आहे, दुसरा टर्म आहे, मध्ये ऑर आहे. सो नेगेशन ऑफ समथिंग ऑर समथिंग, प्लीज कन्सिडर दिस एज अ वन सिंगल टर्म, दिस एज वन सिंगल टर्म, आणि मध्ये ऑरिंग आहे, आणि मग त्यांचं आपल्याला नेगेशन कम्प्युट करायचं आहे. सो नेगेशन ऑफ आर ऑर एस यू हॅव टू कम्प्युट. सो इन दिस पर्टिक्युलर केस, या केसमध्ये व्हॉट यू हॅव टू डू इज नेगेशन ऑफ हा, आता कसं बघा ऑरिंग लॉजिक आहे, नेगेशन ऑफ फर्स्ट टर्म ऑर बिकम्स अँड नेगेशन ऑफ सेकंड टर्म. सो नेगेशन ऑफ फर्स्ट टर्म ऑर बिकम्स अँड नेगेशन ऑफ सेकंड टर्म. नाउ फाइंड द नेगेशन सेपरेटली. हे दोन्ही डायरेक्टली फॉर्म्युलाज आहेत. नेगेशन ऑफ पी डबल इम्प्लायज क्यू. सो नेगेशन ऑफ पी डबल इम्प्लायज क्यू या केसमध्ये, ओके, व्हॉट वी हॅव, नेगेशन ऑफ पी डबल इम्प्लायज क्यू इज पी अँड नेगेशन क्यू ऑर क्यू अँड नेगेशन पी. सो नेगेशन ऑफ पी डबल इम्प्लायज क्यू डायरेक्टली फॉर्म्युला आहे P and negation Q or Q and negation P. Okay, हा झाला एक पार्ट. And okay, and second part बघा, negation of Q or R, negation of Q or R. So use that particular formula, negation of first term or becomes and negation of second term. So this is the result of the negation of this particular compound statement. So these are, this is how we find the negation of compound statements if they are given in which form, symbolic form. हेच आपल्याला कधी कधी ते लोक वर्बल फॉर्म मध्ये देतात. ओके, कंपाउंड स्टेटमेंट देतात वर्बल फॉर्म मध्ये आणि मग त्याला सिम्बोलाइज करायचं असतं आणि मग परत नेगेशन करून त्यांना परत वर्बल फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचं असतं. ओके, तर जसं ही स्मार्ट अँड ही इज इंटेलिजंट, याचं नेगेशन काय असणार आहे, मध्ये अँड आहे, तर अँडचं नेगेशन ऑर होतं, बरोबर की नाही. ओके, सो ही स्मार्ट अँड ही इज इंटेलिजंट चं नेगेशन असणार, ही इज नॉट स्मार्ट ऑर ही इज नॉट इंटेलिजंट. ओके, सो तिथे अँडला अँड कंटिन्यू करायचं नाही, अशा टाइपचे स्टेटमेंट आपण बघूया. So let's refer the negation of compound statements given in verbal form. Magashi symbolic form madhe apan kele, ata he verbal form madhe dile baka. So write the negations of Madhuri is a girl. So if I represent this as P, okay, I hope I don't have to write it, P colon Madhuri is a girl, and Gopal is a boy, that is Q. Okay, P and Q. So given statement is in the form P and Q, and we have to negate it. आपल्याला याचं negation काढायचं. So what is the answer of it? Negation P and Q is negation P or negation Q. Okay, De Morgan's law आहे. Negation first term or negation of second term. So याला बरोबर form मध्ये convert करा. Negation of P. So this is P ना. Okay, and this is Q. Gopal is a boy, Q. So negation of P. Madhuri is a girl. याचं negation Madhuri is not a girl. Madhuri is not a girl. Not a girl. Or and becomes or. Okay, Gopal is not a boy. Gopal is not a boy. So this is the result of it. K
किंवा हे असं लिहू शकता माधुरी इज अ बॉय और गोपाल इज अ गर्ल. ओके हे असंही लिहू शकतो आपण. ठीक आहे, सेकंड स्टेटमेंट बघा आता. सी द सेकंड स्टेटमेंट नाउ. ओके सेकंड आहे 2 प्लस 3 इक्वल 5 लेट दिस बी पी और 2 इंटू 3 लेस देन 5 लेट दिस बी क्यू. ट्रूथ व्हॅल्यूज वगैरे कम्प्युट करायचे नाहीये, वी हॅव टू निगेट द स्टेटमेंट. सो पी और क्यू फॉर्म आहे हा, पी और क्यू. ज्याचं नेगेशन फाइंड करण्याचा रूल माहिती आहे ना आपल्याला, डी मॉर्गन्स लॉ, नेगेशन पी अँड नेगेशन क्यू. नेगेशन फर्स्ट टर्म और बिकम्स अँड नेगेशन ऑफ सेकंड टर्म. सो नेगेशन ऑफ पी याचं नेगेशन अँड याचं नेगेशन. ओके सो याचं नेगेशन म्हणजे 2 प्लस 3 नॉट इक्वल टू 5, 2 प्लस 3 इक्वल टू 5 चं नेगेशन 2 प्लस 3 नॉट इक्वल टू 5. ओके और बिकम्स अँड याचं नेगेशन 2, 2 इंटू 3 लेस देन 5 याचं नेगेशन 2 इंटू 3 ग्रेटर देन इक्वल टू 5, किंवा 2 इंटू 3 नॉट लेस देन 5 असं पण लिहू शकतो आपण दोन्ही फॉर्म मध्ये. सो दिस इज द नेगेशन ऑफ द सेकंड. सो नाउ लेट्स सी द नेगेशन ऑफ दिस स्टेटमेंट. इफ इट इज ह्युमिड देन इट रेन्स. सो गाइस याच्यामध्ये आपण पी म्हणूया इट इज ह्युमिड, इट इज ह्युमिड. क्यू म्हणूया आपण इट रेन्स, इट रेन्स. इवन स्टेटमेंट चा सिम्बॉलिक फॉर्म आहे पी इम्प्लाइज क्यू, कारण की इफ पी देन क्यू असतं. लक्षात ठेवा एरो म्हणजे इफ पी देन क्यू, इफ इट इज ह्युमिड देन इट रेन्स. ओके सो हा झाला आपला गिवन स्टेटमेंट. याचा आपल्याला काय करायचंय, दिस इज अ सिम्बॉलिक फॉर्म, बरोबर की नाही. आपल्याला याचं काय करायचंय, नेगेशन. आता नेगेशन ऑफ पी इम्प्लाइज क्यू चा फॉर्म्युला काय बघा एकदा, पी अँड नेगेशन क्यू. पी इम्प्लाइज क्यू चं नेगेशन असतं पी अँड नेगेशन क्यू. सो पी अँड नेगेशन क्यू, सो हा त्याचा नेगेशन असणार. पी म्हणजे इट इज ह्युमिड, इट इज ह्युमिड अँड ओके नेगेशन क्यू, इट डज नॉट रेन. इट रेन्स नेगेशन, इट डज नॉट रेन. किंवा असं लिहू शकता अँड ला बटनी पण, इट इज ह्युमिड बट इट डज नॉट रेन. ह्युमिड आहे पण स्टील इट इज, बट स्टील इट इज नॉट रेनिंग. ओके असं तुम्ही त्याचं नेगेशन लिहू शकता. अँड इव्हेंच्युअली द लास्ट प्रॉब्लेम, अ पर्सन इज सक्सेसफुल इफ अँड ओनली इफ ही इज ऑनेस्ट. ओके इफ अँड ओनली इफ मध्ये बाळांनो, सो एक काम करतो मी याला पी म्हणतो याला क्यू म्हणतो. ओके आणि पी डबल इम्प्लाइज क्यू फॉर्म आहे, याचं तुम्हाला काय करायचं नेगेशन. इफ अँड ओनली इफ म्हणजे डबल इम्प्लाइज, याचं नेगेशनचा फॉर्म्युला काय बघा, पी अँड नेगेशन क्यू और क्यू अँड नेगेशन पी. इथे मी तो रेफर केलाय. सो पी अँड नेगेशन क्यू म्हणजे पी फर्स्ट टर्म अँड नेगेशन ऑफ सेकंड और सेकंड अँड नेगेशन ऑफ फर्स्ट. सो फर्स्ट P and negation Q. P कोण आहे, अ पर्सन, अ पर्सन इज सक्सेसफुल, अ पर्सन इज सक्सेसफुल. ओके अँड ही इज नॉट ऑनेस्ट, किंवा बट ही इज नॉट ऑनेस्ट, ही इज नॉट ऑनेस्ट. और हा और आता सेकंड Q म्हणजे ही इज ऑनेस्ट, ही इज ऑनेस्ट. तुम्ही अ पर्सन इज ऑनेस्ट लिहू शकता और अ पर्सन इज ऑनेस्ट, अ पर्सन इज ऑनेस्ट. अँड नेगेशन पी, याचं नेगेशन, अ पर्सन इज नॉट सक्सेसफुल म्हणजे ही इज नॉट सक्सेसफुल, ही इज नॉट सक्सेसफुल. फक्त थोडस ग्रामर लक्षात घेऊन हे तुम्ही कन्वर्जन करू शकता की ही इज ऑनेस्ट ना अ पर्सन इज ऑनेस्ट असं म्हणू शकतो आपण, किंवा अ पर्सन इज सक्सेसफुल ना ही इज सक्सेसफुल असं म्हणू शकतो. ओके सो अ पर्सन इज सक्सेसफुल अँड ही इज नॉट ऑनेस्ट, और अ पर्सन इज ऑनेस्ट अँड ही इज नॉट सक्सेसफुल असं करू शकतो. अँड ला तुम्ही